सो हॅलो फ्रेंड्स, मी निकिता तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सो पुन्हा एकदा एक आठवड्यानंतर आपण आलोय सियाटलमध्ये. ऑलरेडी आमची एक वीकची ट्रिप झाली होती आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो होतो आणि परत एकदा हितेशला टीम मीटिंगसाठी इकडे बोलवलेलं आहे. आधी आम्ही वेकेशनवरती आलो होतो पण आता त्याची टीम मीटिंग आहे त्यामुळे आम्ही इथे आलोय. सो आता आम्ही प्लॅन करतोय की आम्ही सियाटलमध्येच राहायला येणार आहोत. त्यासाठी आता आम्ही अपार्टमेंट हंटिंगवरती निघालोय. सो कालच आम्ही इथे लँड झालो आणि कालपासून आम्ही अपार्टमेंट सर्च करतोय. सो बघूया आपल्याला इथे अपार्टमेंट्स कसे मिळत आहेत. सो कालच आम्ही इथे पण जाऊन आलो पण इथे खूप रेट्स वगैरे महाग होते या कम्युनिटीमध्ये. सो तिथले रेट्स म्हणजे 1 BHKचेच 2500 पासून चालू होत होते आणि ऑलरेडी आम्ही टेक्सासमध्ये 1500 पर्यंत पे करतोय. सो खूपच मोठा डिफरन्स येत होता आणि सियाटल आहे तसं महाग आहे आणि हे डाऊनटाऊन आहे त्यामुळे अजूनच महाग आहे. आणि आम्हाला आता आमच्या प्राईसमध्ये तर भेटतच नाहीये पण जे पण भेटत आहेत ते 2000 पर्यंत मिळतात आणि त्यात पण आम्हाला स्क्वेअर फीटमध्ये खूप कमी मिळतं म्हणजे 550-600 असं स्क्वेअर फीट मिळत आहे त्या प्राईसमध्ये. आता जो आम्ही रिसेंटली बघून आलो तो मी शूट नाही केला पण तो 580 स्क्वेअर फीट होता, ओपन 1 बेडरूम आणि त्याचा रेंट होता 2100. सो एवढ्या म्हणजे तुम्ही आता गेस करू शकता की किती महाग आहे इथे अपार्टमेंट्स. सो ठीक आहे तरी पण आम्ही अपार्टमेंट्स बघतोय कारण की मोस्टली आम्हाला इकडेच राहावं लागणार आहे. हितेशचा जॉब इथेच आहे तर आता आम्हाला शिफ्ट व्हावं लागेल सियाटलमध्ये. सो बघूया अजून आपल्याला कोणते कोणते अपार्टमेंट्स मिळत आहेत नक्की. सो आता आम्ही चालत चाललोय एका ठिकाणी. आज ॲक्च्युली संडे असल्यामुळे थोडे लिझिंग ऑफिस काही बंद आहेत सो त्यामुळे आम्हाला कॉल करून जावं लागते प्रत्येक ठिकाणी. ऊन पण बरंच आहे. सो इथे मोस्टली पाऊस पडत असतो पण आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा इथे नॉर्मल वेदर असतं. इथे अशा लाईन बाईक असतात सो तुम्ही कधीही कुठेही घेऊन जाऊ शकतात. सियाटलमध्ये म्हणजे असं मुंबईसारखे वाईब्स येतात कारण की सियाटलमध्ये बऱ्याच अशा मोठ्या कंपनीज मी बघितल्या. आता गुगल पण इथेच आहे, मायक्रोसॉफ्ट पण इथेच आहे आणि ॲमेझॉनचं मेन हेडक्वार्टर्स इथे आहेत. सो त्यामुळे अशा बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज इकडे मिळू शकतात. आणि मोस्टली मला इकडचं एक गोष्ट चांगली वाटली की इकडे खूप इंडियन्स बघायला मिळतात मला आणि इंडियन क्राऊड आहे इथे कारण की टेक जॉब्स आहेत इथे मोस्टली अवेलेबल. सो IT सेक्टरचे सगळेजण इकडे आहेत कारण की IT कंपनीज इथे बऱ्याच आहेत. सो ही समोर दिसते तीच गुगल कंपनी आहे. तिकडे सिम्बॉल पण आहे त्याचं कॉर्नरला. आणि आत्ता सध्या आपण चाललोय रिवेट अपार्टमेंट्समध्ये. आता आपण आज जाऊन बघूया कसं आहे. हे लिझिंग ऑफिस होतं. तर इथे त्यांची मेल रूम आहे. सो हे पार्किंग लॉट आहे. त्यांनी असे स्टोरेज दिले. ओके इथे वॉशरूम आहे. ओके वॉशर आहे. नाईस किचन. ओके हे बेडरूम आहे. ओके सो हे असं मॉडेल हाऊस आहे. आता आपण 6th फ्लोअरला आहोत. So you're going to have a little bit thinner of the galleys in the kitchen area. So this is yeah, and then excuse the little mess on the floor. I actually just put a new washer and dryer in there. Yeah, everything will be brand new. And then सो या रूमचा एरिया आहे 60. सो हे सुद्धा ओपन बेडरूम आहे. हे बेडरूम आहे आणि इथे क्लॉजेट आहे.
This is 610. A little under 2K. And then you're gonna have to bigger living room. So this guy would be a little over 2K a month. 2K. 20K. Oh, Pretty nice bathroom and pantry and such. हा थोडासा मोठा आहे, आधी जे 2 पाहिलेले त्याच्यापेक्षाही. आणि ह्याचा एरिया आय थिंक सो 700 अराउंड आहे. सो हा थोडा मोठा वाटतो आणि चांगला वाटतोय. पण ह्याचा रेंट 2400 आहे. सो येस, इथे वॉशर ड्रायर आणि हा इथे लिव्हिंग. ओके, आता आपण चालूया रूफटॉपला. आता आपण आता 3 अपार्टमेंट पाहिले आणि आता रूफटॉप बघूया कसं आहे. वाव, हा रूफटॉप एरिया आहे. ते बारबेक्यू वगैरे करतात आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही इथून. वाव, सियाटलचा असा मस्त व्ह्यू दिसतो इथून. आणि ते गुगल आहे समोरच. खूप सुंदर असा व्ह्यू आहे हा पण. नाईस. आणि ह्यांचा रूफटॉप एरिया पण खूप मोठा आहे. पण छानच आहे. पूल आहे तिथे. नाईस है ना. सो या सर्वांच्या अमेनिटीज आहेत. आता ही बिल्डिंग आम्हाला जरा तरी चांगली वाटली, म्हणजे प्राइस वाईज सुद्धा. कारण की इकडे रेंट नॉर्मल होते, म्हणजे 2000 मॅक्स होते, जे आम्हाला आवडले अपार्टमेंट्स. सो या बिल्डिंगला आम्ही शॉर्टलिस्ट करतोय. आलो तर इथे शिफ्ट होऊ. आणि त्यांच्या अमेनिटीज पण सगळ्या काही चांगल्याच होत्या. आणि आतापर्यंत आम्ही बघितल्यापैकी हेच स्वस्त होतं. म्हणजे 1800 पासून सुरुवात होती ते 2000 पर्यंत. म्हणजे जवळजवळ 1.5 लाख इंडियन रुपीजमध्ये. 1.5 लाख इकडे तरी नॉर्मल वाटलं आता आम्हाला रेंट. सो बघूया नक्की अजून कुठे काही मिळतात. आता मोस्टली आम्ही घरी चाललोय, तर 1 वाजलाय, तर त्यामुळे थोडी भूक लागली आहे. त्यामुळे आता आम्ही विचार करतो की घरी जातो आणि आधी लंच वगैरे करून घेतो आणि मग पुन्हा एकदा संध्याकाळी बहुतेक निघू अपार्टमेंट हंटिंगसाठी. सो आता इथे ही अशी लाईम बाईक आहे आणि मी ती आता लाईम बाईक घेऊन जायचा विचार करते घरी. कारण की इकडून घर जवळजवळ अर्ध्या तासावर आहे. सो आता आम्ही लाईम बाईकने घरी चाललो. सो जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.